नमस्कार, आपण पाहत आहोत सी न्यूज लाईव्ह दैनिक महाराष्ट्र। चांदूर बाजार येथील तालुका सेतू संघटनांनी दिले उपविभागीय अधिकारी यांना विविध तक्रारीचे निवेदन। चांदूर बाजार तालुका सेतू संघटनेच्या वतीने दिनांक 9 डिसेंबर रोजी उपविभागीय अधिकारी अचलपूर यांना विविध तक्रारीचे निवेदन देण्यात आले आहे। सदर निवेदनामध्ये सेतू संचालकाच्या तक्रारीचा पाढा त्यांनी वाचला आहे। चांदूर बाजार तालुक्यातील सर्व ग्रामपंचायत कार्यालयातील ऑपरेटर ग्रामपंचायत कार्यालयाच्या बाहेर स्वतःचे अनाधिकृत केंद्र चालवत आहे। केंद्र सरकारद्वारा दिले गेलेले CSC केंद्र हे सुद्धा आपले सरकारच्या नावाचे फलक त्यांच्या केंद्रात लावून तालुक्याच्या जागी व मोठ्या गावांमध्ये येऊन लोकांची फसवणूक करीत आहेत। ऑनलाईन सेवा करणाऱ्या केंद्रांना ग्रामपंचायती व पासवर्ड देऊन त्यांना अनाधिकृतपणे महसूल विभागाच्या सेवा उपलब्ध करून देण्यात येत आहेत। चांदूर बाजार तालुक्यातील कोतवाल हे तलाठी कार्यालयातून उत्पन्नाचे दाखले व श्रवण बाग संजय गांधी योजनेची प्रकरणी परस्पर जमा करून ग्रामपंचायत ऑपरेटरकडून ऑनलाईन करून घेतात। तसेच कोतवाल हे शासकीय कर्मचारी असून सुद्धा एजंटचे काम करतात। सर्व हेतू संचालकांना दिलेल्या जागेवरच केंद्र सुरू करण्यात यावे। सेतू संचालक जे स्वतः काम करत नाही किंवा अनाधिकृत व्यक्तींना भाडेतत्वावर चालविण्याकरता देतात असे केंद्र कायमस्वरूपी शासनाने बंद करण्यात यावे। सेतू केंद्र हे जेव्हापासून ऑनलाईन प्रणालीत करण्यात आले तेव्हापासून प्रमाणपत्र दर आहे तेच आत्तापर्यंत सुरू आहे, तरी ते दरवाढ करून देण्यात यावी। सर्व प्रमाणपत्र त्या कालावधीत उपलब्ध करून देण्यात यावी। तसेच ग्रामपंचायत कार्यालयाच्या पोर्टलमधून महसूल प्रमाणपत्र कायमस्वरूपी बंद करण्यात यावे यासह विविध तक्रारीचे निवेदन या सेतू संघटनांनी दिले आहे। सदर निवेदनावर नरेंद्र दाभणे अध्यक्ष चांदूर बाजार सेतू संघटना, उपाध्यक्ष अमोल गाडे, सचिव आकाश काकडे, सहसचिव पंकज नेहारे, कोषाध्यक्ष पंकज फरकाडे, प्रसिद्ध प्रमुख अब्दुल अहमद यांच्यासह गणेश थोटांगे, कृष्णकांत भरमदे, विनोद दाभाडे, अर्पित देशमुख, अमोल आभाटे, राजेश नावडकर, संदीप ननवरे यांच्यासह बहुसंख्य सदस्यांच्या सह्या आहेत। सी न्यूज दैनिक महाराष्ट्र, अमरावती जिल्हा, प्रतिनिधी।